नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरमईचं तिखलं आणि सुरमई फ्राय. सुरमई मासे मी धुवून स्वच्छ घेतलेले आहे. सुरमईचे छोटे पीस आहेत त्याचे मी तिखलं करणार आहे आणि मोठे पीस फ्राय करणार आहे. तिखलं बनवायच्या सुरमईला मी हळद आणि मीठ लावून घेतलं आहे. हळद मीठ माशांना दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे. वाटपासाठी इथे मी अर्ध्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, 4-5 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या, 2 टोमॅटो, 5 लसणीच्या पाकळ्या, थोडासा कांदा, 8 तिरफळ घेतली आहेत. अशी पूर्ण उघडलेली तिरफळ घ्यायची आहेत. तिरफळामध्ये असे मिरीसारखे दाणे असतील तर ते तिरफळ घ्यायचं नाही. थोडीशी चिंच घ्यायची आहे. 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा धणे घ्यायचे आहेत. 5 लवंग आणि 5 काळी मिरी घेतली आहे. सात लाल मिरची 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहेत. मिक्सरमध्ये खोबरं सोडून आपल्याला सर्व जिन्नस घालायचे आहेत. लाल मिरची, बडीशेप, धणे, लवंग आणि मिरी, तिरफळ, चिंच, कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता. खोबरं फक्त आपल्याला घालायचं नाही आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे थोडं जाडसर असं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये खोबरं घालून मऊसूद असं वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक तुम्ही पेस्ट बनवणार तेवढा त्याला रंग छान येणार. आता सुरमईचं तिखलं बनवण्यासाठी वाटप तयार आहे. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2-3 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला अर्धा कांदा घालायचा आहे. हळद पावडर घातली आहे. कांदा लसूण तेलामध्ये चांगलं भाजल्यानंतर वाटप घालायचं आहे. वाटप 2 मिनटं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे. माशांना मीठ लावलेलं आहे त्यामुळे थोडं कमी घालायचं आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. भाताबरोबर चपाती भाकरी कशाबरोबर पण खाता येईल एवढंच घट्ट आपल्याला ठेवायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता चटणीला उकळ आलेली आहे. यावेळी उकळ आल्यानंतरच मासे घालायचे आहेत. थंड चटणीमध्ये मासे घालायचे नाहीत. आता यामध्ये सर्व मासे मी घालून घेतले आहे. आता यामध्ये 4 कोकम घातली आहेत. पाच मिनटं चटणीला उकळ येऊ द्यायची आहे. मध्यम आचेवर 5 ते 7 मिनटं मासे शिजवून घ्यायचे आहेत. मासे सफेद दिसायला लागले म्हणजे मासे शिजले आहेत हे समजतं. टेस्टी असे सुरमई मासाचे तिकलं तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण फ्राय सुरमई कशी करायची ते पाहूया. फ्राय सुरमई बनवण्यासाठी एका प्लेटमध्ये मीठ घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे, मालवणी मसाला घ्यायचा आहे, कोकम 5 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती कुस्करून यामध्ये घ्यायची आहेत. हळद, मीठ, मसाला आणि कोकम सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण सुरमईमध्ये घालून सर्व माशाच्या पीसला हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान कोकम लावून झालेलं आहे. 10-15 मिनटं हे ठेवून द्यायचे आहे. इथे मी 4 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे रवा, 2 चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मासे याच्यामध्ये घोळवून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी चांगलं दाबून हे पीठ आपल्याला माशांना लावायचं आहे. मासे तेलामध्ये सोडल्यानंतर सर्व पीठ तेलामध्ये निघून जातं, म्हणून चांगलं दाबून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी पीठ मी लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मासे आपण पिठामध्ये घोळवून घेतले आहेत. इथे मी बिडाच्या तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मासे त्यामध्ये एक एक करून घालून घ्यायचे आहेत. मासे परतून घेण्याची घाई करायची नाही.
मध्यम आचेवर 2-3 मिनटं भाजल्यानंतर आपल्याला एक एक मासा सावकाश असा परतून घ्यायचा आहे. प्रत्येक 2-3 मिनटानंतर मासे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व बाजूनी परतून घेतलेले आहेत मासे आणि मासे छान भाजलेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. उरलेले मासेसुद्धा अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी आणि कुरकुरीत असे सुरमई मासे तळून तयार आहेत. सुरमई माशाचं तिखलं आणि तळलेले सुरमई मासे याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि अशा रोजच्या मालवणी रेसिपी पाहण्यासाठी एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब करा.